मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर मित्रांनो, आज मी आलो आहे ब्रह्मनगरी फोंडा येथे। तर या ठिकाणी चहाचे कुल्हड हे नवीनच बनवण्याची एक फॅक्टरी चालू झालेली आहे। मागच्या वेळी आपण जो व्हिडिओ बनवलेला कुंभकार हस्तकला केंद्र, तर त्यांचेच जे संचालक आहेत हिंदळेकर आणि चिंदरकर काका, तर त्यांनी हे सर्व चालू केलंय। तर मित्रांनो, आपण सध्या रेग्युलरमध्ये चहा प्लास्टिक किंवा पेपरच्या कपमधून पितो, पण त्यांनी एक नवीन जे प्रोडक्ट चालू केलं त्याच्यामध्ये आपण मातीचे कुल्हड बघणार आहोत। अतिशय पर्यावरणपूरक वगैरे असे आहेत आणि यूज अँड थ्रो आहेत। याचा पर्यावरणाला कोणताही दुरुपयोग वगैरे होत नाही। आणि सध्या जे हॉटेल्स वगैरे आहेत आणि रेल्वे, तर यामध्ये हे प्रोडक्ट सध्या भरपूर चालतंय। गोव्यामध्ये देखील भरपूर मार्केट आहे। तर हा सर्व विचार लक्षात घेऊन चिंदरकर काका आणि हिंदळेकर काका यांनी चहाचे कुल्हड बनवण्याची एक फॅक्टरी चालू केली। नुकतीच साधारण एक 15-20 दिवस झालेत। तर तुम्हाला देखील हे जर प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देणारच आहे त्यांचा, तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा। आपण या व्हिडिओमध्ये हे चहाचे कुल्हड कसे बनतात पूर्ण याची पूर्ण माहिती घेणार आहोत, तर यासाठी देखील हा व्हिडिओ नक्की बघा। मी आता आलो आहे कुंभकार हस्तकला केंद्र इथे। तर या ठिकाणी हे कॉफीचे ग्लास आहेत, म्हणजे आपण कोल्ड टी वगैरे पितो तर त्याचे ग्लास आहेत। त्याच्यानंतर या ठिकाणी हे सर्व चहाचे कुल्हड आहेत यूज अँड थ्रो। तर आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती घेणार आहोत की हे कुल्हड कसे बनतात। आपल्यासोबत आता आहेत हिंदळेकर काका, तर ते आपल्याला या पूर्ण प्रोसेसची माहिती देणार आहेत। हिंदळेकर काका, सुवर्ण कोकण ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे। तर तुमच्या या फॅक्टरीविषयी जरा माहिती द्या आमच्या सबस्क्रायबरना। नमस्कार, मी सदानंद हिंदळेकर, ब्रह्मनगरी फोंडा घाट। आमचं सध्या आम्ही आता नवीन एक युनिट चालू केलं आहे, मातीची भांडी बनवायचं आणि त्यामध्ये कुल्हड, दही कुल्हड, चहा कुल्हड, दही कुल्हड, चिकन अंडी, ओके, असे वेगवेगळ्या प्रकारची भांडी, 12 प्रकारची भांडी बनवण्याचं युनिट स्वतः आता सध्या चालू केलेलं आहे छोटंसं। ओके, तर ते कसं बनतं, भांडी कशी बनवली जातं, त्याच्यासाठी काय प्रोसेस करावी लागते ते तुम्हाला सगळं, खाणीतून जी माती आपल्या कोकणामध्ये जी उपलब्ध होते, ओके, ती माती ही आता तुम्हाला बघता येईल इथे आणून ठेवलेली आहे। ओके, आणि ही चांगल्या प्रकारची माती, यामध्ये 2 प्रकारच्या माती असतात, पण ह्या मिक्स करण्यासाठी एकत्र हा एक मिक्सर आहे। ओके, या मिक्सर मध्ये ती टाकून नंतर ती मिक्स केली जाते। ओके, म्हणजे 2 प्रकारच्या माती आणून आपण या मिक्सर मध्ये मिक्स करतो। एक प्रकारची माती नाही, 2 प्रकारच्या मात्या याच्यामध्ये मिक्स करण्यासाठी माती हा मिक्सर आहे। ओके, या मिक्सर मध्ये मिक्स केल्यानंतर ती एका चाळणीतून, ओके, शार्प चाळणीतून इथून गाळली जाते या टाकीमध्ये। ओके, आणि ही 1 ते 2 दिवसामध्ये घट्ट होते। आणि ही घट्ट झालेली माती नंतर दुसऱ्या मशीनला लावली जाते। ओके, पहिल्यांदा ही प्रोसेस की माती आणून मिक्स करणे, मिक्स केल्यानंतर त्याचा गाळप करून, ओके, ती आपल्याला पाहिजे तेवढ्या थिक मध्ये सुकवून, ओके, त्यानंतर दुसऱ्या एका मशीनला फाईन बनवली जाते। ओके, म्हणजे पहिल्यांदा इकडे ही प्रोसेस आहे आणि नंतर मग आपण फाईन मध्ये घेऊन जाणार। ओके, तुम्हाला दाखवतो। हे इकडे मोल्ड वगैरे ठेवलेले आहेत मंडळी, ते आपण नंतर येऊया त्याच्याकडे। आपण ती देखील प्रोसेस बघणार आहोत। ती माती गाळप झाल्यानंतर, ठीक झाल्यानंतर या पगमिल मध्ये ती मळली जाते। ओके, ती माती इकडे टाकायची या पगमिल मध्ये, टाकल्यानंतर ती इकडून बाहेर येणार। ओके, हे बघा इथून, आणि ही फाईन माती होणार पूर्ण। ओके, आणि ही फाईन झालेली माती असणार, हे आपण तिकडे मशीनला लावायचे। तर मंडळी, तिकडून आता ती फाईन झालेली माती आपण इकडे भांडी बनवण्यासाठी। ओके, आणि ही भांडी बनवली जाते। आता सध्या कुल्हडचं काम चालू आहे। ओके, हे कुल्हड आहे। हा इकडे कुल्हडचा मोल्ड आहे। हा कुल्हडचा मोल्ड आहे, हा अंडीचा मोल्ड आहे, हा अंडीचा। ओके, त्याच्यानंतर मंडळी आता आपण इकडे हंडी बघूया। तर हंडीचे देखील यांच्याकडे मोल्ड आहेत आणि इकडे चहाचे मोल्ड देखील आहेत, कुल्हड। तर काका, तुमचं नाव कसं?
समीर हिंदळेकर. ओके, तर समीर काका आहे तिकडे. तर ते या ठिकाणी सकाळपासून मोल्ड बनवत आहेत आणि हे असे पूर्ण मोल्ड बनवलेले आहेत. सॉरी, चहाचे कुल्हड बनवलेले आहेत. आणि जसे सुकतात हे चहाचे कुल्हड तसे त्या प्रकारे ते मोल्ड रिमोल्ड करून इकडे घेऊन येतात आणि मग त्याच्यातून परत कुल्हड बनवण्याचं काम चालू होतं. तर या ठिकाणी पूर्ण 3 मशीन्स आहेत. तर 3 मशीन्सवर आपण प्रोडक्ट्स काढू शकतो. तर या ठिकाणी 2 चालू आहेत आता मशीन सध्या. तर इकडे आता सदानंद काका हंडी बनवत आहेत. झाली पण बनवून एक नंबर. तर आपण जी मागच्या वेळी पारंपरिक पद्धतीने ती बनवलेली ना बघितलेली भांडी, तर त्याच्यामध्ये भरपूर वेळ लागत होता, पण या ठिकाणी पटकन होतात. तर आता यात 15 ते 20 मिनिटं सुकवावी लागतात. ओके, ही आता काळा तर जवळपास याला तर ही आता किती मिनिटात 8 भांडी आहेत ना, ही 8 कुल्हड जवळपास आता तुम्ही अर्धा मिनिट. ओके, तर फास्ट बघा आता किती काम होतंय ते. एक कुल्हड बनवायला फक्त अर्धा मिनिट लागतो आणि जवळपास एक व्यक्ती दिवसाचे जे 8 तास असतात तर ते 8 तासामध्ये 1000 मोल्ड काढू शकते, म्हणजे 1000 कुल्हड काढू शकतात. फक्त आपले त्या प्रकारे मोल्ड पाहिजेत. ओके, फक्त अर्धा मिनिट. आता लगेच आम्ही बोलेपर्यंत 2 मोल्ड झाले आणि इकडे ही हंडी. तर ही आता सुकवल्यानंतर काढणार ना? नाही, आता हे काढून ठेवणार आणि नंतर मग 15 मिनिटांनी ते सुकवल्यानंतर आपण रिमोल्ड करणार. मित्रांनो, मगाशी आपण बघितलेले की चहाचे कुल्हड कोणत्या प्रकारे बनतात मशीनवर. मधून आलेले कुल्हड आहेत. ओके, तर तिकडून मशीनवरून आल्यानंतर 15 मिनिटानंतर हा ते ऑटोमॅटिक बाहेर येणार. ओके, म्हणजे ते सुकल्यावर ऑटोमॅटिक बाहेर येतात. ते पाणी शोषून घेतं. बरोबर. हा, आणि हे कुल्हड तयार झालेलं आहे. आता हे कुल्हड रेडी, म्हणजे हे आता इकडे सुकवायचे. हे सुकल्यानंतर डायरेक्ट भट्टीला. ओके, तर या ठिकाणी ते हे सर्व मोल्ड आलेले आहेत मगाशचे आणि आज जे आहेत या अजून जे आताचे बनवलेले होते 7-8 मोल्ड ते घेऊन येते. मग आपण आता हे जे मोल्ड परत आपण तिकडे पाठवणार हे सुकलेले काढल्यानंतर. ओके, ओके, मग आता हे सुकलेले सुकल्यानंतर डायरेक्ट भट्टी. आता आम्ही बनवलेले भट्टी आधुनिक प्रकारची भट्टी आहे. ओके, भट्टीची स्टाईल आहे 3x4. हा, 3 फूट व्यास, 4 फूट उंच. ओके, आणि याच्यानंतर त्याच्यामध्ये अशी भांडी लावली जातात. हा, कुल्हड काय असेल ते. ओके, कुल्हड किंवा काय आपण जे हे बनवते मठ. हा, याच्यामध्ये लावली जातात. हा, तर झाल्यानंतर सिरामिक वूल आहे. ओके, हे आम्ही तिकडे बघितलेलं सावंतवाडीला. सिरामिक वूल पूर्ण याच्यामध्ये झाकून ठेवायचं. हा, बंद केल्याने इथून डायरेक्ट जाळ टाकला जातो. ओके, या ठिकाणाहून पूर्ण काय लाकडं वगैरे असे जाळ टाकायचं. ओके, म्हणजे साधारण भट्टीला तर किती वेळ लागतो? भट्टी पूर्ण रेडी. ओके, म्हणजे जे आपण पारंपरिक मध्ये 12 तास लावायचो, म्हणजे संध्याकाळी 7 वाजता ते सकाळी 7 वाजता. तर हे पूर्ण फास्ट होतंय. ही मित्रांनो नवीन प्रकारची भट्टी आहे. हा, भांडी डॅमेज होत नाही. ओके, भांडी डॅमेज होत नाही, म्हणजे ते काळा एक आपला हे असतो ना, काळी होणार नाहीत. पूर्ण एकदम रेडिश कलर मध्ये येतो पूर्ण. ओके मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत ज्ञानेश काका. तर ते आपल्याला या संपूर्ण जे प्रोडक्ट्स आहेत त्यांची माहिती देणार आहेत. मगाशी आपण हिंदळेकर काकांकडून या प्रोसेसची माहिती घेतलेली. तर या ठिकाणी आता हे सर्व चहाचे कुल्हड, ग्लासेस वगैरे आहेत. तर त्या प्रोडक्ट्सची आपण सर्व माहिती घेऊया. नमस्कार ज्ञानेश काका. नमस्कार. सुवर्ण कोकणवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता जरा तुमच्या या प्रोडक्ट्सची जरा माहिती द्या. आता हे जे प्रोडक्ट आहे, हा जो ग्लास आहे, हा ग्लास लस्सी, ओके, नंतर कॉकटेल, कोल्ड कॉफी आणि ताक यासाठी वापरले जातात हॉटेलमध्ये. आपल्या सध्या सिंधुदुर्गात अशी वापरली जात आहेत. त्यानंतर हे एक छोटं दही मटका आहे, ओके, 100 ml चं. यामध्ये एकतर दही लावता येतं हॉटेलमध्ये. आता काही स्टीलच्या वाट्यांमध्ये वगैरे देतात, तर ह्याच्यात दही लावल्यानंतर हे दही फार चांगलं होतं. म्हणजे असं त्याचा सध्याचा रिझल्ट आहे त्याचा. ओके, एक बाउल आहे छोटे, हे बाउल आहेत. ओके, या बाउल मधून पण आपण दही किंवा अत्तर काही असतील ते देऊ शकतो. ओके, गोड दही होतं. बरोबर. आणि एक मातीचं कसं फ्लेवर येत असतं. हे पाण्याचे ग्लास आहेत. ओके, वाव, हे पाण्याचे ग्लास आहे मंडळी बघा.
आणि आपण जे म्हणजे प्लास्टिक आणि पेपरचे ग्लास घेतो ना, तर त्याच्यापेक्षा हा एक बेटर ऑप्शन आहे आणि यूज अँड थ्रो. म्हणजे आपण जे प्लास्टिक किंवा पेपर इकडे तिकडे फेकतो ना, हे फेकल्यामुळे चांगले म्हणजे मातीच असल्यामुळे काय तसा प्रॉब्लेम येत नाही. हे साधारण सोलकडी, ओके, ह्याच्यामध्ये सुद्धा दही लावता येतं. सोलकडी, ताक वगैरे हे त्यासाठी हे आमचे स्वतःचेच प्रोडक्शन्स आहेत. बरोबर, ओके. त्यानंतर ही चिकन हंडी आहे एक. इकडे अजून देखील प्रोडक्ट्स आहेत. हे आहेत चहाचे कप. हे चहाचे कप आहेत, अजून त्यांना भट्टी लावलेली नाहीये. ओके. हे आता सध्या म्हणजे प्रिपरेशन मध्ये चालू आहेत. आता हे भट्टीला लावायचे आहेत. ओके. तर हे मित्रांनो, आपण ज्या गोष्टीची मगासपासून चर्चा करत होतो, तर ते हे कुल्हड आहेत. हे अजून रेडी नाही झालेत. तर हे आपण प्लास्टिक किंवा पेपर याच्या व्यतिरिक्त आपण हे वापरू शकतो. आणि हे म्हणजे असे इतरत्र आपण फेकून दिल्यामुळे काय फरक देखील पडत नाही ना? नाही, तसं काय नुकसान, पर्यावरणाशी नुकसान होणार नाही. बरोबर, हो. आता हे आहे द्रव पदार्थात 1 लिटर आणि घन पदार्थ साधारण 850 ते 900 ग्रॅम. याच्यामध्ये बिर्याणी, ओके, चिकन वगैरे त्यासाठी आहे. याच्यावर एक झाकण असतं. आणि ही आमची स्वतःचीच आहेत प्रोडक्ट. बरोबर. मगाशी आपण तिकडे मोल्ड बघितलेला आहे. मोल्ड आता मोल्ड मध्ये ते झालेले आहे. ते सुकत घातल्यानंतर, हे सुकल्यानंतर 2 दिवसांनी मग त्यांना भट्टी केली जाते. ओके. तर हे आता जे तुम्ही कुल्हड बनवताय ना, याला सध्या कितपत मागणी आहे? नाही, मागणी आहे. पण आता आम्ही एका शहरामध्ये गेलो होतो, सावंतवाडीत वगैरे, सावंतवाडी, बांदा. तर त्या ठिकाणी एका हॉटेलमध्ये, हॉटेल म्हणता येणार नाही, कॅफेमध्ये, तर सगळ्याच म्हणजे चहा, कॉफी, कोल्ड कॉफी, कॉकटेल, हे सगळं कुल्हडमध्ये. म्हणजे आम्ही तिथे 1 तास उभे होतो. त्या 1 तासामध्ये साधारण 100-150 ग्राहक होते. आणि मस्त रोज म्हणजे ते प्यायचे, परत ते बाहेर ते नेऊन टाकायचे स्क्रॅप मध्ये. मग त्याचा तसा उपयोग काय होत नाही, रिसायकल काय करत नाहीत. बरोबर, वापरा आणि फेकून द्या. पण हे कुल्हड सगळे दिल्लीवरून येतात. ओके. अजून महाराष्ट्रात पाहिजे तशी त्याला मागणी आहे, पण पुरवठा होत नाही. बरोबर, पुरवठा का होत नाही? जरी आमच्याकडे असली तरी कामगार वर्ग, प्रशिक्षित वर्ग, अजूनही त्याला आर्थिक काही गोष्टी, मातीची कमतरता, बरोबर, अशा सगळ्या काही गोष्टी असल्यामुळे जो बाहेरून येणारा दिल्लीवरून माल आहे तो एकतर पूर्ण लोड घ्यावा लागतो. बरोबर. साधारण 1 लाख वगैरे असे नग. आणि त्याच्यामध्ये ते 10-15 हजार खराब होतात. बरोबर. त्यामुळे जर लोकांना, आता हा समजा सावंतवाडी बांद्यावरून साधारण 90 किलोमीटर, राजापूरवरून साधारण 60 किलोमीटर, असं मध्यवर्ती कुंभकार कला केंद्र ब्रह्मनगरी फोंडाघाट, हायवे टच, हायवेला लगतच असलेला हा एक आमचा छोटासा कारखाना आहे. तर आपल्यासारखे जे काही कोणी हॉटेल व्यावसायिक असतील, तर त्यांनी इथे येऊन प्रत्यक्ष बघून आणि बाहेरच्या पेक्षा परवडणाऱ्या दरात आपल्याला इथे सगळ्या गोष्टी बरोबर होलसेल मध्ये नक्कीच मिळू शकतात. आणि हे चांगलं आहे खरोखर. आणि अजून पण याचा अवेअरनेस म्हणजे पाहिजे तेवढा झालेला नाहीये. म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग म्हणा किंवा कोकण पट्ट्यात झालेला आहे. मुंबई, पुण्यासारख्या शहरांमध्ये याचा वापर होतोय. ओके. पण अजून म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर ह्या ठिकाणी मर्यादित स्वरूपाचं आहे. बरोबर. पण आताच अशी माहिती आम्हाला काही मिळते की गडचिरोली, चंद्रपूर ह्या जिल्ह्यामध्ये सर्रास लोक कुल्हडमध्येच, चहा कुल्हडमध्येच, दुकानात कुल्हड, म्हणजे तिकडे मागणी आहे. तिकडच्या दक्षिण पूर्व रेल्वे म्हणा किंवा तिकडच्या ज्या रेल्वे आहेत त्या रेल्वेमध्ये कुल्हडची सध्या चहाची व्यवस्था आहे. ओके. आणि आपल्याच म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये कोकण जर एवढा समृद्ध म्हणला जातो, मग हे का नाही? बरोबर. मग त्यासाठी आमच्या लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याचं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जरी हा पैशांचा धंदा असला तरी ह्याच्यामध्ये खर्च होणारी माती, मजुरी, बरोबर, काही लाकडं मिळत नाहीत आता. लाकडांची समस्या खूप आहे. माती तर मिळतच नाही. ह्याच्याकडून आणा, त्याच्याकडून आणा, असं करून करून ह्या गोष्टी कराव्या लागतात. तर हे लोकप्रतिनिधींनी सध्या लक्ष देणे गरजेचं आहे. त्यानुसार जर आमचा हा कुंभार व्यावसायिक तरेल, बरोबर, नाहीतर म्हणजे त्या खूप मोठी आहे. पण आता आम्ही जिल्ह्यात आम्ही 5 जणच आहोत. अशी जिगर जाली मशीन आणि आणखी 5चे 50 होत. पुरवठा होईल तसं मग मालाला किंमत सुद्धा मिळेल. सगळे स्थिर स्थावर होतील. ओके. नक्कीच माझी अपेक्षा आहे. नक्कीच. मंडळी, आपण आता चहाच्या कुल्हडच्या कारखान्याबद्दल संपूर्ण माहिती घेतलीत.
अत्यंत बेस्ट असं हे प्रोडक्ट आहे. म्हणजे यूज अँड थ्रो आहे, त्याच्यानंतर पर्यावरणपूरक आहे आणि सध्या म्हणजे सर्वांमध्ये अवेअरनेस देखील होतोय तयार की आपण प्लास्टिक किंवा पेपरपेक्षा मातीची भांडी वगैरे यूज केली पाहिजेत. तुम्हाला देखील जर हे चहाचे कुल्हड किंवा मातीचे कोणतेही प्रोडक्ट्स जर पाहिजे असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देणार आहे, कुंभकार हस्तकला केंद्र, तर त्यांना नक्की संपर्क करा. आणि जर तुम्ही कणकवली टू कोल्हापूर फोंडा मार्गे जर प्रवास करत असाल तर ब्रह्मनगरी येथे हे छोटंसं एक शॉप आहे आणि त्याच्या मागेच हा कारखाना आहे. तर या ठिकाणी एकदा नक्की भेट द्या आणि तुम्हाला जे प्रोडक्ट्स पाहिजे असतील तर ते नक्की घ्या. इकडे पॅकिंग वगैरे करून सर्व व्यवस्थित पॅक करून तुम्हाला प्रोडक्ट्स दिले जातात आणि डायरेक्ट तुम्ही कारखान्यामध्ये आल्यामुळे किंमत देखील तुम्हाला प्रॉपर मिळेल. म्हणजे असं पण नाही की किंमत जास्त वगैरे किंवा, तर जो काय होलसेलचा रेट असेल तर तो तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तर यासाठी इकडे नक्की एकदा भेट द्या. त्याचबरोबर आमचा हा सुवर्ण कोकणचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील आम्हाला नक्की कमेंट बॉक्सद्वारे कळवा. धन्यवाद.